आता नाशिक मधून आदिवासी बांधवांसंदर्भातली या घडीची एक महत्त्वाची बातमी आहे. रोजंदारीवर काम करणारे आदिवासी बांधव जे आहेत ते आक्रमक झाल्याचं कळतंय आणि त्यांचा हा मोर्चा थेट आदिवासी आयुक्त कार्यालयात पोहोचला आहे. तर ही मोर्चाची ही दृश्य आहे. जवळपास 300 अधिक महिला आणि पुरुष देखील या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. हे आंदोलन नेमकं कशामुळे सुरू आहे बघूयात. प्रशांत बाग आमचे नाशिकचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रशांत, नेमकं काय कारण या आक्रमकते पाठीमागचं? स्वाती, उत्तर महाराष्ट्रातले हे सगळे रोजंदारी कर्मचारी आणि आपल्या विविध मागण्यांसाठी सातत्यानं पाठपुरावा करताय. सगळ्यात प्रमुख मागणी जी आहे ते रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी देण्यात यावं. पण अशा मागण्यांसाठी वारंवार संपर्क केला तरी कोणत्याही प्रकारे न्याय मिळत नसल्यामुळे आज उपमुख्यमंत्र्यांसह जवळपास 18 मंत्री नाशकात होते. उत्तर महाराष्ट्रातले सगळे आदिवासी कर्मचारी रोजंदारी कर्मचारी हे नाशिकमध्ये आले होते. त्यांना नाशिकच्या वेशीवर अडकवून ठेवण्यात आलं होतं. अखेर सगळे मंत्र्यांनी नाशिक शहर सोडलं. आणखीन हा मोर्चा थेट आदिवासी आयुक्त कार्यालयावर धडकलाय. आपल्या मागण्यांसाठी आक्रमक झालेले आहेत. त्यातल्या 3 जणांनी तर अंगावर केरोसिन सुद्धा ओतून घेतलं. पण पोलिसांचा खूप मोठा बंदोबस्त या ठिकाणी पोहोचलाय. जितके आंदोलक त्यापेक्षा अधिक जास्त पोलीस या ठिकाणी पोहोचले आहेत. आजच जमावबंदीचं लागू झालेलं कलम आणि त्याचबरोबर जमावबंदी आदेशाचं उल्लंघन हे दोन्ही घटना एकाच दिवशी घडताय. चर्चेची मागणी केली आहे. तणावपूर्ण शांतता आहे. आदिवासी आयुक्त कार्यालयाच्या पूर्ण आवारामध्ये हे सगळे कर्मचारी बसले आहेत. आक्रमक झालेले आहेत. आता आयुक्तांशी चर्चा सुरू झालेली आहे. पोलिसांनी सुद्धा सामंजस्याची भूमिका घेतली की ज्या प्रकारे अंगावर केरोसिन टाकून आक्रमक करण्याची भूमिका आंदोलकांनी घेतली होती या सगळ्यांना समजवण्याची तारेवरची कसरत खर तर आदिवासी आयुक्त करण्याच्या अधिकाऱ्यांनी केली पाहिजे. पण ते सगळे पोलीसचे अधिकारी करताय हे असं विरोधाभास दिसणारं सगळं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. जर का तोडगा निघाला नाही तर आपल्या मुलाबाळांसहित आलेले हे कर्मचारी बिराड मोर्चा बिराड आंदोलन करून कायद्याचे कारवाई केली तरीही आपल्या मागण्यांवर ठाम राहील अशी एकंदरीत परिस्थिती दिसून येत आहे. आता चर्चा सुरू आहे. नेमका काय तोडगा निघतो ते बघणं महत्वाचं आहे. अगदी. आणि आंदोलनाची अशीच अपडेट नाशिक मधून आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तूर्त धन्यवाद प्रशांत या माहितीसाठी.